हे आहे अंदमान मधलं नॉर्थ बे आयलँड. आम्ही बरोबर सकाळी 7 वाजता आमचं हॉटेल सोडलं. नॉर्थ बे आयलँड मला खूप आवडलं. चारी बाजूंना अथांग समुद्र पसरला होता. दूर दूर पर्यंत नुसतं पाणी. मी सध्या माझ्या मोटरबोट मधून हे सगळं शूट करतोय. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी पर्वणी आहे हे बेट. पण मी प्राणीप्रेमी आहे त्यामुळे अर्थात व्हेजिटेरियन. इथे आपण वॉटर स्पोर्ट्स करू शकतो. आज मी नॉर्थ बेवर स्कूबा करणार आहे. हे पाण्यात उतरलेले मोस्टली सगळे वॉटर स्पोर्ट करणारे आहेत. इथे बरेच वॉटर स्पोर्ट्स आहेत. ज्यांना पाण्याची प्रचंड भीती वाटते ते डॉल्फिन बोट मधून समुद्राखालचं जग बघतात. पण मला त्यात मजा येत नाही. मी मात्र स्कूबासाठी एक्सायटेड आहे. ही आहे डॉल्फिन बोट. ज्यांना पाण्याची भीती वाटते ते या डॉल्फिन बोट्स मधून पाण्याखालचं जग बघतात. हे आयलंड वरचे छोटे रेस्टॉरंट आणि काही दुकानं आहेत. इथल्या दुकानात अंदमान निकोबार मध्ये तयार झालेल्या बऱ्याच होममेड वस्तू इथे विकायला असतात. स्कूबा करताना तुमच्या सगळ्या टेस्ट केल्या जातात. त्याशिवाय तुम्हाला पाण्यात उतरू देत नाहीत. टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला पाण्यात कसा श्वास घ्यायचा, कशी ब्रीदिंग करायची याची टेक्निक शिकवली जाते. जर तुमच्या ट्रेनरला तुमचा कॉन्फिडन्स लो वाटला तर तो तुम्हाला स्कूबा करू देत नाही. मी माझी ट्रेनिंग खूप एन्जॉय केली. माझा ट्रेनर सॅम होता. त्यांनी मला बेसिक खूप स्कूबाच्या गोष्टी शिकवल्या. मी हा व्हिडिओ शूट करतोय म्हणून कदाचित तुम्हाला मी दिसत नसेल. आता आपण डायरेक्ट भेटूया पाण्यामध्ये. डेंजरस वॉटर स्पोर्ट्स करू शकतो. इतकं स्वच्छ समुद्राचं पाणी बघून मी नॉर्थ बे आयलँडच्या प्रेमात पडलो. पाण्यात उतरताना प्रत्येक जण बिथरला होता पण मी मात्र फुल कॉन्फिडंट होतो. पाण्याखाली सुद्धा एक वेगळं जग आहे. पाण्यात वेगवेगळ्या प्रकारचे मासे मला अंडर वॉटर डायव्हिंग करताना दिसले. माझ्यासोबत माझा ट्रेनर सॅम होता जो आता सध्या माझा व्हिडिओ शूट करतोय. माझा एक्सपिरियन्स जस्ट वाव होता.